नमस्कार. आज आपण बघणार आहोत नोबिताचं ड्रॉइंग. डोरेमॉन कार्टूनमधलं नोबिता. खूप हिट आणि खूप मुलांना, लहान मुलांना आवडेल हे कॅरेक्टर आहे. आज मी त्याचं चित्र काढते. मला कसं वाटतं ते मला सांगा. आणि लहान मुलांना तर काय अर्थातच डोरेमॉन कार्टून हे खूप प्रिय आहे. आता ड्रॉइंग पहिलं काढणार आहे आणि नंतर स्केचिंग वगैरे करणार आहे त्याला. नोबिताच्या शर्टला आता आपण लाल कलर करणार आहोत. लाल कलर हा खूप छान आणि डार्क असा शोभून दिसतो आणि त्याच्या पॅन्टला आपण निळा कलर देतो. आणि शूजला मी निळा डार्क कलर देते. तुम्हाला हवं तर तुम्ही ब्लॅक द्या. आता आपण काळ्या स्केच पेननी नोबिताच्या केसांना ब्लॅक कलर देतो. व्यवस्थित ब्लॅक कलर द्यायचा, अजिबात बाहेर पडता कामा नये. आता मी नोबिताला ब्लॅक स्केच पेनने बॉर्डर करते सगळीकडे, म्हणजे उठून दिसेल पूर्ण. आणि बघा कसं वाटतं आता नोबिता ड्रॉइंग. मला आवडलं तर सेम असंच काढण्याचा प्रयत्न करा आणि असंच कलर द्या. आणि माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.